Hello students, today we are going to start with numericals of our last chapter in physics, okay, that is AC currents, AC circuits, alternating current circuits, okay, chapter 13. So AC circuits, त्याचे numericals आपण करणार आहे, ठीक आहे. Now we are going to do the same thing. We are going to do it type wise. आपण type wise करणार आहे numericals, okay. So सुरुवातीला मी जे numericals करणार आहे, okay, ते कुठल्या फॉर्म्युलावर बेस्ड आहे तर the equation of alternating EMF E is equal to E naught sin omega t. Okay, the equation of alternating current I is equal to I naught sin omega t. E naught is a peak value. मग आपण एक दोन अजून फॉर्म्युले ठेवते. E RMS is E naught upon root 2 किंवा I RMS is equal to I naught upon root 2. Okay, so basically ह्या फॉर्म्युल्यावरचे आपण प्रॉब्लेम सुरुवातीला करणार. Okay, so we'll start with the problems from your textbook. Okay, page number is 289. Example 13.1. Page 289. Example 13.1. Okay. बघा solve example आहे, लक्ष द्या. An alternating voltage is given by, okay, E equal to 6 sin 314t. Find peak value, frequency, time period and instantaneous value, okay, of voltage at t equal to 2 millisecond. Okay, so this is the problem. Okay, now first of all आपण direct solution लिहूया. What is given to you? Equation is given. E is equal to 6 sin 314t. E is equal to 6 sin 314t. Okay, now what is our standard format? त्याच्याबरोबर compare करा. So comparing with E equal to E naught sin omega t. E naught च्या जागी 6 आहे, so E naught is equal to 6 volt and omega is equal to 314 radian per second. ओके, सगळ्यात पहिल्यांदा आपण E नॉट आणि ओमेगा काढून घेतला कारण तो कंपॅरिझननीच येतो. ठीक आहे, आता एक एक प्रश्न वाचू. काय विचारलंय? फर्स्ट द पीक व्हॅल्यू E नॉट 6 व्होल्ट आलं. सेकंड फ्रिक्वेन्सी, ओके, पहिले काढली पीक व्हॅल्यू, मग काढायची फ्रिक्वेन्सी. ओमेगा किती आलाय? 314 ना, मग फ्रिक्वेन्सी काढता येईल. ओमेगा इज इक्वल टू 2 पाय f. So f is equal to omega upon 2 pi. So omega आला 314 upon 2 into 3.14. बरोबर? म्हणजे f is equal to 31400 upon 2 into 314. मी डेसिमल शिफ्ट केले, 2 0 टाकले. 100 upon 2. So frequency is 50 hertz. Okay, so frequency comes 50 hertz. बघा, पीक व्हॅल्यू विचारली होती, फ्रिक्वेन्सी विचारली होती, दोन्ही आपण कंपॅरिझननी काढलेले आहेत. ओके, नाउ थर्ड थिंग, टाइम पिरियड. ओके, नाउ इफ यू हॅव फ्रिक्वेन्सी यू कॅन इझिली कॅल्क्युलेट टाइम. सो टाइम पिरियड t इज इक्वल टू 1 upon f, that is 1 upon 50. Okay, that is 0.02. So time आला 0.02 seconds. Okay, हे सगळे सिंपल फॉर्म्युले. आणि शेवटची instantaneous value of EMF, okay, when time is 2 millisecond. आता नीट लक्ष द्या. चौथ्या गोष्टीसाठी तुम्हाला टाइम दिलाय 2 मिलीसेकंड, म्हणजेच 2 into 10 raised to -3 सेकंड.
हा टाइम दिलाय, इन्स्टंटेनियस व्हॅल्यू त्या इन्स्टंटची विचारली. इक्वेशन काय आहे? E इक्वल टू 6 साइन 314 t. मग t च्या जागी हे टाका 6 साइन, आता 314 आहे ना, ओके, ऍक्च्युली 314 आहे. मग 3.14 इज पाय ना, इथे 314 आहे. जर मी इथं 3.14 लिहिलं तर 10 raised to 2 लिहिलं प्लस 2, आणि t इज 2 into 10 raised to minus 3, बरोबर. म्हणजे 6 साइन पाय इंटू 0.2, ओके, 0.2 ना, बरोबर, ओके. So 6 sin 0.2 into pi ना, sin 90, pi into 0.2 ना, ओके. सो पायची व्हॅल्यू जर का आपण डिग्री मध्ये केली, हे रेडियन आहे ना, डिग्री मध्ये केली तर ते 180 इंटू 0.2 साइन 360 येईल. नाही आपण सॉल्व करू, ओके. पाय 0.2 is 1/5, so 6 sin pi by 5. This is the answer, 6 sin pi by 5, ओके. म्हणजे आता तुम्हाला sin pi by 5 काढायला लागेल, ओके. sin pi by 5 म्हणजे 180 upon 5 करा, 180 upon 5 किती येणार? sin 5 त्रिक 15, 3 राहिले 35, 6 sin 36, ओके. आणि sin 36 लॉग वरनं कळेल तुम्हाला, ओके. sin 30 0.5 असतो, sin 36 त्याच्यापेक्षा थोडा जास्त असेल. मग sin 36 लॉगनी बघायचा आणि 6 नी त्याला मल्टिप्लाय करायचं, 6 into sin 36 and that will be your final answer. पुस्तकात उत्तर चुकलेलं आहे. पुस्तकात 6 व्होल्ट उत्तर आले. 6 व्होल्ट उत्तर कधी येईल? जर इथे 90 आला तर, म्हणजे π/2 आला तर. पण π/2 येत नाही, इथे π/5 येतो, ओके. सो आपली प्रोसेस बरोबर आहे. फक्त तुम्हाला एक स्टेप करायची आहे. तुम्हाला sin 36 चेक करायचा आहे, त्याची व्हॅल्यू द्यायची आणि त्याला 6 नी मल्टिप्लाय करायचं. दॅट विल बी युअर फायनल स्टेप, ओके. अँड युअर आन्सर विल कम अप्रॉक्सिमेटली 3.527. So E will come 3.527 volt. So this is the instantaneous EMF, okay, which you can check, okay. जो check करा तुम्ही instantaneous EMF, okay. Got the first problem? पहिला प्रॉब्लेम कळालाय का? ठीक आहे, ओके. फक्त पुस्तकात हे उत्तर चुकलेलं आहे, तेवढं करेक्शन करून घ्या. Okay, now we'll go to next problem. Pay attention. Page number 30520. Page 305, problem number 20. Okay, बघा काय problem. Look at the problem.
Find the time required for a 50 hertz alternating current to change its value from 0 to the RMS value. 0 पासून RMS झाली पाहिजे. ओके, सगळ्यात पहिल्यांदा इकडे लक्ष द्या. फाइंड द टाइम रिक्वायर्ड म्हणजे टी विचारलंय. फ्रिक्वेन्सी दिली आहे 50 हर्ट्ज टू चेंज द व्हॅल्यू ऑफ करंट फ्रॉम 0 टू RMS व्हॅल्यू. ओके, 0 टू RMS व्हॅल्यू म्हणजे I इज इक्वल टू IRMS दिलाय. I इज इक्वल टू IRMS दिलाय. जी करंटची व्हॅल्यू 0 पासून RMS झाली पाहिजे म्हणजे तुमचं इन्स्टंटेनियस करंट 0 पासून किती झाला पाहिजे RMS. सो I इज इक्वल टू IRMS. ओके, लुक एट द सोल्युशन. हा खूप सिंपल प्रॉब्लेम आहे, लक्ष द्या, फक्त सोडून झाला पाहिजे. आता करंटचे इन्स्टंटेनियस करंटचे इक्वेशन काय? I is equals to I naught sin omega t. But what is I? I is IRMS is equal to I naught sin 2 pi f into t. Omega la 2 pi f लिहिलं. Now what is IRMS? IRMS is I naught upon root 2 is equal to I naught sin 2 pi into 50 t. Frequency 50 है ना? Here I naught get cancel. 1 by root 2 इधर लिखो. 1 by root 2 is equal to sin 100 pi t. 50 into 200. Sin इकडे घेतलं. Sin inverse of 1 by root 2 is equal to 100 pi t. आता sin inverse 1 by root 2 म्हणजे sin 45 डिग्री, पण आपण रेडियन मध्ये लिहूयात pi by 4. So pi by 4 is equal to 100 pi t. Sin remove झाला. Now you can cancel pi. तुम्हाला t विचारलाय. So 1 upon 400 is equal to t. म्हणजेच t आला 0.25 into 10 raised to minus 2 म्हणजेच t आला 2.5 into 10 raised to minus 3 seconds. So time required from current to go from 0 to RMS is 2.5 into 10 raised to minus 3 seconds, and that is your answer. ओके, बघा मी पहिलेच बोललो होतो प्रॉब्लेम एकदम सोपा आहे, फक्त कळलं पाहिजे काय करायचंय. त्यांनी तुम्हाला फ्रिक्वेन्सी दिली आहे, त्यांनी सांगितलंय करंट गोज फ्रॉम 0 टू RMS. 0 टू RMS म्हणजे करंट I इज इक्वल टू IRMS. मग I च्या जागी IRMS टाकला. IRMS चा फॉर्म्युला I नॉट अपॉन रूट 2 तो टाकला. I नॉट कॅन्सल. 1 बाय रूट 2 राहिला. साइन पलीकडे घेतला, साइन इनवर्स झाला. Sin inverse 1 by root 2 is 45 degree. Radian मध्ये दिला pi by 4. Pi gets cancelled and I calculated the value of t. Okay? जमले सगळ्यांना? ठीक है? So this was the second problem on that formula. One more is there that we will do now. Okay? Look at the next one. Okay. 12th problem, same page 305, problem number 12. D1. Page 305, problem number 12. Look at that. If the effective current in a 50 cycle AC circuit is 5 ampere, effective current है म्हणजे RMS current है. What is the peak value of current? I not काढायचं आहे. What is the current 1 upon 600 second after it was 0? Okay. आता पहिल्यांदा तुम्हाला काय काय दिले ते लिहून घ्या. फ्रिक्वेन्सी दिली आहे. किती आहे फ्रिक्वेन्सी? 50 हर्ट्ज. ओके. IRMS दिलाय तुम्हाला. IRMS दिलाय 5 एम्पियर. ओके. आणि तुम्हाला परत एक करंट विचारलाय.
ओके, इन्स्टंटेनियस करंट विचारलाय म्हणजे आय विचारलाय, पण तेव्हा टाइम किती आहे 1/600 सेकंड्स हा टाइम. ओके, ठीक आहे, दॅट्स इट. ओके, सो बघा सोपा प्रॉब्लेम आहे. सोल्युशन तुम्हाला आय पण विचारलाय आणि अजून एक गोष्ट विचारली आय नॉट, पीक व्हॅल्यू पण विचारली ना. आता आय नॉट डायरेक्ट काढू शकतो मी कारण आय आर एम एस आहे ना. सो काय फॉर्म्युला, आय आर एम एस इज इक्वल टू आय नॉट अपॉन √2 म्हणजेच आय नॉट इज इक्वल टू √2 इंटू आय आर एम एस. √2 इज 1.414 into IRMS is 5, so I naught comes to be करा मल्टीप्लाय 5 चौक 20, 5 एके 5 2 7, परत 5 चौक 20, 7.07 एम्पियर. So I naught आला 7.07 एम्पियर. Okay, so I naught comes to be 7.07 एम्पियर. पीक व्हॅल्यू आली. ओके, आता आय काढायचं आहे. आता आयचं डायरेक्ट इक्वेशन वरून करू आपण. आय इज इक्वल टू आय नॉट साइन ओमेगा टी. ओके, करा सॉल्व. आय नॉट किती आहे आताच काढलाय 7.07 साइन ओमेगाला काय लिहायचं 2πf इंटू टी. 7.07 साइन 2π इंटू 50 into 1/600. 0 gets cancelled. 30 5 30 म्हणजे झालं 7.07 इंटू साइन π/6. पाय वरती आणि खाली 6. साइन π/6 म्हणजे साइन 30 आणि साइन 30 असतो हाफ. सो 7.07 इंटू हाफ. सो आय इज इक्वल टू 2×6 1 2×5 10 परत 2×6 2×10. सो युअर आन्सर कम्स टू बी 3.535 एम्पियर. ओके, कळतंय का? बघा सोपा प्रॉब्लेम होता. त्यांनी तुम्हाला फ्रिक्वेन्सी दिली आहे, इफेक्टिव्ह करंट म्हणजे आरएमएस करंट दिलाय, त्यांनी पीक व्हॅल्यू विचारली आहे आणि इन्स्टंटेनियस करंट विचारलाय आणि टाइम दिलाय. पीक व्हॅल्यू आपण डायरेक्ट आरएमएस वरून काढू शकतो. पीक व्हॅल्यू इज आय आर एम एस इंटू √2 काढलं आणि इन्स्टंटेनियस इक्वेशन लिहिलं. ओके, आणि त्याच्यात व्हॅल्यूज टाकल्या आणि सॉल्व्ह केलं. ओके, आय गॉट द आन्सर अँड दॅट आन्सर इज 3.535 एम्पियर. सो हा आला पीक व्हॅल्यू आणि ही आली इन्स्टंटेनियस व्हॅल्यू. ओके, सो आपण इंट्रोडक्शन वर 3 प्रॉब्लेम्स होते पुस्तकात, ते तिन्ही केलेले आहेत. ओके, सो वी फिनिश ऑल द प्रॉब्लेम्स विच वर बेस्ड ऑन इंट्रोडक्शन ऑफ दिस. ओके, ओके, मी म्हटलं तुम्हाला टाईप वाईज करू आपण. ओके, सो इंट्रोडक्शनचे झाले. त्यानंतर आपण जर आता शेवटच्या पार्टकडे जाऊ चॅप्टरच्या. ओके, शेवटच्या लेक्चरला, लास्ट लेक्चरला मी तुम्हाला एलसी ऑसिलेटर आणि रेझोनन्स शिकवला होता. पहिले त्याचे प्रॉब्लेम्स करू आपण. ओके, सो आता आपण एलसी ऑसिलेशन्सचे प्रॉब्लेम करूया. ओके, आणि रेझोनन्स. ओके, सो वी हॅव टू फिनिश विथ एलसी ऑसिलेशन अँड रेझोनन्स नाउ. ओके, आता एलसी ऑसिलेशन्स मध्ये 2च फॉर्म्युले होते. एनर्जी ऑफ इलेक्ट्रिक फील्ड तो होता हाफ CV² आणि एनर्जी ऑफ मॅग्नेटिक फील्ड तो होता हाफ LI². दॅट्स इट. हे 2च महत्वाचे फॉर्म्युले. ओके, तुम्ही म्हणाल सर तो हाफ CV² नव्हता. हा आपण असं लिहिला होता हाफ Q²/C. ओके, पण हाफ CV² सुद्धा चालतो, Q²/C सुद्धा चालतो. 3 फॉर्म्युले, 3 पैकी कुठलाही वापरा. ओके, ठीक आहे. So we'll go and solve that problem now. Okay, बघा पेज नंबर सेम, पेज नंबर 305 22, प्रॉब्लेम नंबर 22, पेज 305 प्रॉब्लेम नंबर 22. ओके,
बघा सॉल्व करू. एकदम सिंपल प्रॉब्लेम आहे. अ 10 मायक्रोफॅरेड कॅपॅसिटर इज चार्ज टू अ 25 वोल्ट ऑफ पोटेन्शियल. कॅपॅसिटर दिलाय. कॅपॅसिटरची कॅपॅसिटी आहे 10 मायक्रोफॅरेड म्हणजे 10 इंटू 10 रेज टू मायनस 6 फॅरेड म्हणजे उत्तर आलं 10 रेज टू मायनस 5 फॅरेड. सो दिस इज द कॅपॅसिटी. ओके. पुढे इज चार्ज टू अ 25 वोल्ट ऑफ पोटेन्शियल. पोटेन्शियल इज 25 वोल्ट. ओके. पोटेन्शियल इज 25 वोल्ट. पुढे the battery is disconnected and a pure 100 millihenry coil is connected. 100 millihenry coil means it's an inductor coil. 100 millihenry. 100 म्हणजे 10 raised to 2, milli is 10 raised to minus 3 henry. So 10 raised to minus 1 henry is the coil of inductor. Okay. Today across the capacitor so that LC oscillations are set up. Calculate the maximum current in the coil. So you have to find out value of current in the coil. तुम्हाला coil मधला current काढायचा आहे. Okay. So now you have to find out value of current in the coil. ठीक आहे. LC oscillations are set up म्हणजे तो चालू झालाय. आता तुम्हाला आठवत असेल in LC oscillation we convert electrostatic energy into magnetic energy and magnetic energy into electrostatic energy and this continues. Okay. म्हणजेच when you are talking about LC oscillator, okay, basically there is a conservation of energy. Okay. Energy of capacitor, okay, is exactly equal to energy of inductor आणि ही प्रोसेस कंटिन्यू होते. Capacitor to inductor, inductor to capacitor. This process continues. Okay. मग energy of capacitor चा फॉर्म्युला काय येणार आहे? half CV square is equal to energy of inductor half LI square. Half gets cancelled. आता नीट बघा CVLI तुम्हाला I विचारलाय CVL दिलेला आहे. ओके. म्हणजे तुमचा फॉर्म्युला आला I square is equal to CV square upon L म्हणजेच I is equal to under root CV square upon L. ओके. सो एवढंच तुम्हाला सॉल्व्ह करायचं. दॅट्स इट. ठीक आहे. त्यात पण तो V स्क्वेअर बाहेर गेला तर C बाय L अंडर रूट इंटू V. कळलं. चला सबस्टिट्यूशन्स करा. काय येणार? Current is equal to under root C. C is 10 raised to minus 5 upon L. L is 10 raised to minus 1 into by 25. 10 raised to minus 1 वर गेला plus 1 म्हणजे 10 raised to minus 4 त्याचं रूट आलं 10 raised to minus 2 into 25. So current is equal to 0.25 ampere. बघा काही कॅल्क्युलेशन पण अवघड नाहीये. यू कॅन 25 into 10 raised to minus 2 म्हणजेच 0.25 एम्पियर. सो करंट इन युअर इंडक्टर इज 0.25 एम्पियर. ओके. समजला. LC ऑसिलेटरचा प्रॉब्लेम आहे. स्ट्रेट फॉरवर्ड प्रॉब्लेम आहे. ओके. व्हॉट वी डिड, वी फर्स्ट गिवन दिलं कॅपॅसिटन्स, इंडक्टन्स, व्होल्टेज दिलंय, करंट विचारलाय. आपण फक्त सगळे सबस्टिट्यूट केलं आणि देयर इज अ कम्प्लीट कन्झर्वेशन. मी सांगितलं तुम्हाला आयडियल LC ऑसिलेटर असेल तर पूर्ण इलेक्ट्रिक एनर्जी मॅग्नेटिक होते, पूर्ण मॅग्नेटिक एनर्जी इलेक्ट्रिक होते आणि ही प्रोसेस कंटिन्यू होते. ओके. सो दिस नेव्हर स्टॉप्स. फाइन. ओके. सो दिस वॉज द न्यूमेरिकल प्रॉब्लेम 22 पेज 305. ठीक है. ओके. नाउ one more problem is there which is exactly similar. असंच आहे. फक्त इथं तुम्हाला गिवन मध्ये ह्या तीन गोष्टी दिल्या होत्या आणि करंट विचारला होता ना, त्याच्यामध्ये तुम्हाला कॅपॅसिटन्स, व्होल्टेज आणि करंट दिलाय, इंडक्टन्स विचारलाय. पण एक्झॅक्टली सिमिलर प्रॉब्लेम आहे. ओके. बघा आपण तो पण करू. आय एम टॉकिंग अबाउट 23rd प्रॉब्लेम. ओके. फॉर्म्युला नाही रफ करणार मी कारण फॉर्म्युला तोच आहे.
Okay, so now we are talking about problem number 23, same page 305, problem number 23. ऐका आता, 100 microfarad capacitor is charged with a 50 volt source. So capacitor is 100 microfarad, 100 is 10 raised to 2, micro is 10 raised to minus 6. So your capacitance comes to be 10 raised to minus 4 farad. It is charged with a battery of 50 volt. कितीची बॅटरी लावली आपण? 50 volt बॅटरी लावली. पुढे then source supply is removed and the capacitor is connected across an inductance, as a result of which 5 ampere current flows through it. Current दिलाय 5 ampere. Okay, current 5 ampere current flows through the inductance. Calculate the value of inductance. So you have to find out L. तुम्हाला L काढायचं. Okay, बरोबर. सो आता तुम्हाला इंडक्टन्सची व्हॅल्यू काढायची आहे, एल ची व्हॅल्यू काढायची. सेम अगेन देयर इज अ कॅपॅसिटर अँड इंडक्टर. सो एनर्जी ऑफ कॅपॅसिटर completely gets converted into energy of inductor. Half CV square is equal to half Li square. Half gets cancelled. Okay, this time you have to find out L. So L is equal to CV square upon I square. Okay, आणि करा आता कॅल्क्युलेशन. C is 10 raised to minus 4 into V, V चा square म्हणजे 50 square upon current is 5 square will be 25. So 10 raised to minus 4 into 2500 upon 25, 100 म्हणजे 10 raised to 2. So L is equal to 10 raised to minus 4 into 10 raised to 2. So L is equal to 10 raised to minus 2 Henry. म्हणजेच L is equal to 0.01 Henry. The value of inductance comes to be 0.01 Henry. Okay, कळलं? So this is the value of inductance which we calculated. बघा समजून घ्या, याच्या अगोदरच्या प्रॉब्लेम मध्ये आपण कोण काढला होता? करंट काढला होता. आणि ह्या प्रॉब्लेम मध्ये करंट दिलाय आपल्याला, आपण इंडक्टन्स काढला. पण पॅटर्न फॉर्म्युला सगळं सेम आणि एलसी ऑसिलेटरवर एवढाच एक टाइपचा प्रॉब्लेम येतो. ओके, बाकी कुठलेच येत नाही. ठीक आहे. सो दिस इज द इझी अँड द बेस्ट पार्ट ऑफ दिस चॅप्टर. ओके, बघा आपण इंट्रोडक्शन वर 3 प्रॉब्लेम केले, 2 प्रॉब्लेम आपण एलसी ऑसिलेशन्स वर केले. आता अजून 2 प्रॉब्लेम करू आपण रेझोनन्स वर. ओके, बघा लक्ष द्या. Okay, now if you remember resonance, मी तुम्हाला 2 कॉम्बिनेशन शिकवले, सिरीज रेझोनन्स अँड पॅरलल रेझोनन्स. सिरीज मध्ये करंट वाढतो, पॅरलल मध्ये करंट कमी होतो. बरोबर आहे. ओके, आता रेझोनंट फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला पहिले लक्षात ठेवायचा. FR is equal to 1/2 by √LC. This is the formula for resonant frequency. कॉम्बिनेशन कुठलं पण असू द्या, सिरीज पॅरलल, रेझोनंट फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला बदलत नाही. दुसरी गोष्ट, जेव्हा सिरीज मध्ये रेझोनन्स होतो तेव्हा XL इज इक्वल टू XC असतो आणि त्यामुळे Z इज इक्वल टू R येतो. हे एक लक्षात ठेवा की जेव्हा सिरीज कॉम्बिनेशन असतं आणि जेव्हा रेझोनन्स होतो तेव्हा XL XC सेम असतो, Z आणि R इक्वल येतो. ठीक आहे. Now we'll solve problem. Okay, now pay attention. पहिल्यांदा आपण एक सॉल्व एक्झाम्पल करू. ओके, आणि मग अनसॉल्व कडे जाऊ. ओके, सो पेज नंबर 296, पेज 296. ओके, एक्झाम्पल 13.5. 13.5. Okay, now look at the problem. Okay, a 100 millihenry inductor given जो अपन 100 millihenry inductor. So inductor is 100 millihenry.
So 100 is 10 raised to 2, milli is 10 raised to minus 3 Henry, म्हणजेच 10 raised to minus 1 Henry. Okay, a 100 millihenry inductor, a 25 microfarad capacitor 25 microfarad, म्हणजेच 25 into 10 raised to minus 6 farad. 100 millihenry inductor, 25 microfarad capacitor, and a 15 ohm resistor. 15 ohm resistor. Okay? Are connected in series. हे सगळं सिरीज ला लावलं. LCR कॉम्बिनेशन आहे. To a 120 volt 50 hertz AC source. आता AC सोर्स दिलाय म्हणून मी EMF लिहितो. E is 120 volt and frequency is 50 hertz. ठीक आहे? ही कोणाची फ्रिक्वेन्सी आहे? AC सोर्सची फ्रिक्वेन्सी आहे. ठीक आहे? पुढे कॅल्क्युलेट. 3 गोष्टी काढायच्या. ओके, आता मी डायरेक्ट सोल्युशन मध्येच लिहितो. ओके, फर्स्ट पहिली गोष्ट काय काढायची आहे? इम्पेडन्स ऑफ सर्किट ऍट रेझोनन्स. बघा, रेझोनन्स आहे, सिरीज कॉम्बिनेशन आहे, रेझोनन्स आहे. मी आताच सांगितलं, जेव्हा सिरीज मध्ये रेझोनन्स होतो तेव्हा एक्सेल आणि एक्सी सेम असतो आणि झेड इक्वल टू आर असतो. ओके, म्हणजेच ऍट रेझोनन्स XL equal to XC, therefore Z is equal to R आणि Z is equal to 15 ohm. सो पहिला आन्सर डायरेक्ट येतं, कॅल्क्युलेशन करायची गरजच पडत नाही. कळलं का? ओके, Z equal to R म्हणजे Z equal to 15 ohm. ओके, दुसरा प्रश्न, करंट ऍट रेझोनन्स काढू ना. सेकंड करंट ना, ओम्स लॉ काय असतो रे? यू हॅव टू फाइंड आउट व्हॅल्यू ऑफ करंट ऍट रेझोनन्स ना. Okay, so E is equal to I into Z. Z का दिला? कारण अपोजिशन Z आहे ना, मग I is equal to E upon Z. E is 120 दिलंय upon Z आपण काढलाय 15. So current comes to be 8 ampere. So what is the value of current at resonance? जेव्हा रेझोनन्स होईल तेव्हा Z आणि R सेम असेल. मग इथे Z लिहायचा, कारण आता तिघं मिळून अपोज करतायत, त्याला इम्पेडन्स म्हणतात. सो I is equal to 8 ampere. फाइन. ओके, 2 गोष्टी काढल्यात. आणि आता शेवटची गोष्ट, थर्ड, रेझोनंट फ्रिक्वेन्सी. ओके, इट्स अ क्लियर कट प्रॉब्लेम. इन थर्ड वी हॅव टू फाइंड आउट रेझोनंट फ्रिक्वेन्सी. आणि रेझोनंट फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला असतो 1/2 पाय under root LC. So let's solve this. Okay, 1/2 into 3.14 under root L 10 raised to minus 1 into 25 into 10 raised to minus 6. म्हणजे हे आलं 1/6.28 under root. जर मी ह्याला 2.5 लिहिलं तर काय येईल रे? 2.5 लिहिलं तर 10 raised to 1 म्हणजे हा कट होईल, 10 raised to minus 6. ओके, सो आता तुम्हाला काय करायचंय? 1/6.28 into 2.5 चं रूट बघा, 10 raised to minus 6 चं रूट 10 raised to minus 3. इथे 2.5 चं स्क्वेअर रूट लिहा आणि मग हे सगळं तुम्ही लॉगनी सॉल्व्ह करा. ओके, सो फर्स्ट चेक द स्क्वेअर रूट अँड देन सिम्प्लिफाय the remaining answer by log. Okay, तुमचं जे पुस्तकात दिलंय ते ॲक्युरेट आन्सर येईल. 100.65 दिलंय, यू विल गेट ॲक्युरेट आन्सर 100.65 हर्ट्ज. फक्त कॅल्क्युलेशनचा पार्ट तुम्ही करा. ओके, ते पण सांगितलंय मी तुम्हाला. रूट 2.5 बघायचं, नंबर येईल आणि मग हे सगळं लॉगनी सोडवायचं. यू विल फायनली गेट युअर आन्सर. ओके, प्रॉब्लेम समजून घ्या. यातली महत्वाची गोष्ट हीच होती की झेड डायरेक्ट कसा काढायचा विदाउट वेस्टिंग टाइम. ओके, याचं तुम्ही म्हणाल सर आम्हाला झेडचा फॉर्म्युला येतो ना, अंडर रूट XL मायनस XC स्क्वेअर प्लस R स्क्वेअर, तो काढलात तरी चालेल, पण XL आणि XC ची व्हॅल्यू सेम येणार आहे कारण इथे रेझोनन्स झालाय. कळलं? म्हणजे Z इक्वल टू R येणार. फाईन. ओके, सो दिस वॉज द प्रॉब्लेम. ओके, फ्रॉम युअर टेक्स्ट बुक. ओके, सॉल्व एक्झाम्पल होता. अजून एक अनसॉल्व एक्झाम्पल मध्ये. ओके, तो पण करूयात आपण.
page 305. Okay, now last problem, today's last problem. Okay, बघा बघा page 305 21, page 305 problem number 21. ठीक है, I will read and write given. Okay, pay attention. लक्ष द्या. Calculate the value of capacity in picofarad. Capacity in picofarad. ठीक है, capacity काढायची picofarad मध्ये. Which will make 101.4 microhenry inductance. L 101.4 microhenry म्हणजे 101.4 into 10 raised to minus 6 Henry. This is the inductance. To oscillate with a frequency of 1 megahertz. फ्रीक्वेंसी दिली आहे, ऑसिलेशन फ्रीक्वेंसी म्हणजे रेझोनंट फ्रीक्वेंसी आहे 1 मेगाहर्ट्ज म्हणजे 10 रेज टू 6 हर्ट्ज. फाइन. ओके, बघा स्ट्रेट फॉरवर्ड प्रॉब्लेम आहे. कपॅसिटी विचारली आहे, इंडक्टन्स दिलाय, रेझोनंट फ्रीक्वेंसी दिली आहे. डायरेक्ट रेझोनंट फ्रीक्वेंसीचा फॉर्म्युला लिहा. सोल्युशन FR is equal to 1 upon 2 pi अंडर रूट LC. तुम्हाला C विचारलंय, रूट नकोय मला. स्क्वेअरिंग बोथ साइड्स काय येणार रे? FR स्क्वेअर इज इक्वल टू 1 अपॉन 4 पाय स्क्वेअर LC. C इज इक्वल टू 1 अपॉन 4 पाय स्क्वेअर L इंटू FR स्क्वेअर 1 upon 4 into 3.14 square into L is 101.4 into 10 raised to minus 6 into frequency. Frequency is 10 raised to 6. त्याचा स्क्वेअर डायरेक्ट करू 10 raised to 12. फाइन. ओके, डोळ्यासमोर कॅल्क्युलेशन दिसत आहेत. ओके, नाव हे सॉल्व्ह करायचं आणि कपॅसिटी काढायची. ओके, जी काही कपॅसिटी येईल तिची पॉवर 10 रेज टू मायनस 12 करायची. का? कारण तुम्हाला उत्तर पिको फॅरेड मध्ये विचारलंय ना. पिको इज 10 रेज टू मायनस 12. सो व्हॉट एव्हर आन्सर यू विल गेट, कन्वर्ट इट इनटू पिको फॅरेड. ओके, परत एकदा कॅल्क्युलेशनचा पार्ट आहे विच यू कॅन इझिली डू. ओके, हे सगळे कॅल्क्युलेशन करा, मल्टिप्लाय करायला अग्नी आणि मग रेसिप्रोकल घ्या, तुम्हाला डायरेक्ट फायनल आन्सर येईल. ठीक आहे, 3.14 चा स्क्वेअर आहे बरं का. हा स्क्वेअर मी डायरेक्ट करून दिलाय तुम्हाला 10 रेज टू 6 चा 10 रेज टू 12 हर्ट्ज. फाइन. ओके, सो हे झाले दोन प्रॉब्लेम्स आपले रेझोनन्सचे. ओके, म्हणजे आज आपण इंट्रोडक्शन वर 3 प्रॉब्लेम, LC ऑसिलेशन वर 2 आणि रेझोनन्स वर 2 असे 7 प्रॉब्लेम पूर्ण केले आज. ओके, आता आपले पॉवर तर काढलेले, त्यामुळे पॉवर वरचे 4-5 प्रॉब्लेम्स नाही करायचे आपल्याला, ते सिलेबस मध्ये नाही आहेत. ओके, आता राहिले कुठले प्रॉब्लेम? आता राहिला इंडक्टर, रेझिस्टर, कपॅसिटर आणि LCR याच्यावरचे प्रॉब्लेम्स राहिले फक्त. ओके, आणि याच्यावर जवळजवळ 9 प्रॉब्लेम्स आहेत, सॉल्व्ह आणि अनसॉल्व्ह मिळून, म्हणजे 9 प्रॉब्लेम्स राहिले त्या चॅप्टरचे जवळजवळ. ओके, सो आपल्याला आता उद्याच्या लेक्चरला, ओके, दॅट बी लास्ट लेक्चर ऑफ न्यूमरिकल्स, विल बी डुईंग दोज 9 प्रॉब्लेम्स. ओके, म्हणून मी ग्रुप वाईज केलं. आज LC ऑसिलेटर केले 2, रेझोनन्स 2 केले, इंट्रोडक्शनचे 3 केले. म्हणजे आता उद्या फक्त आपल्याला LCR सेपरेट आणि सिरीज कॉम्बिनेशन याच्यावरचे सगळे प्रॉब्लेम्स उद्या करायचे. ठीक आहे, फाइन. सो आय होप देर इज नो डाऊट. कॅल्क्युलेशन कम्प्लीट करा, पुस्तकात उत्तरं चेक करा. पुस्तकातली उत्तरं ॲक्युरेट आहेत, त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये, ते उत्तर आलंच पाहिजे. ओके, सो यू कॅन फिनिश दिस. ठीक आहे, फाइन. सो थांबूयात आज आपण. ओके, टुमॉरो विल बी अ लास्ट लेक्चर और which I'll be sending and then we'll finish the numerical. Okay, थांबूयात आपण. Okay, thank you very much.